स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वांच्या घरी बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू झाली असेल. काहींना असा प्रश्न पडला असेल की यावर्षी बाप्पासाठी कोणकोणत्या प्रकारचे मोदक करू. आम्ही ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकाची रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्लीज तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आज आपण रेसिपी नाही तर डेकोरेशन करणार आहोत. बाप्पासाठी अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने हे डेकोरेशन करणार आहोत. चला तर मग डेकोरेशनला सुरुवात करूया. तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा.